आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी पावभाजी। त्यासाठी मी इथे 1 वाटी फ्लावरचे तुकडे कट करून घेतलेले आहेत। ते आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहेत। त्यानंतर मी इथे 3 ते 4 मध्यम आकाराचे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर आपल्याला त्याच्या 3 ते 4 अशी शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। पावभाजी बनवण्यासाठी मी इथे कढईत 3 ते 4 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेला आहे। तेल गरम झालं की आपण त्यामध्ये 1 मोठा चमचा बटर घालणार आहोत। त्यामध्ये आपल्याला 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत आणि हे कांदे आपल्याला 3 ते 4 मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत। कांदा परतून झाला की आपण त्यामध्ये 2 मोठे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालणार आहोत आणि हे टोमॅटो हे आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत। टोमॅटो छान असे परतल्यानंतर त्यामध्ये आपण 1 बारीक चिरलेली शिमला मिरची घालणार आहोत आणि ही शिमला मिरची आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कुकरमध्ये शिजवलेल्या भाज्या घालायच्या आहेत। आणि या भाज्या आपल्याला मॅशरने छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत। आणि या भाज्या आपल्याला 1 मिनिटभर छान अशा परतून घ्यायच्या आहेत। त्यानंतर आपल्याला या भाज्या साइडला अशा करून घ्यायच्या आहेत। आणि त्यांच्या मध्यभागी आपल्याला 1 मोठा चमचा बटर घालायचा आहे आणि 1 मोठा चमचा तेल घालायचा आहे। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून ती परतून घ्यायची आहे। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे। त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा लाल मिरचीची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। मसाले छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला या भाज्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत। त्यानंतर आपण त्यामध्ये तुम्हाला जेवढं ग्रेव्ही त्याची हवी आहे तेवढं पाणी घालायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। आणि ही भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिट बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे। हे बघा, आता आपली पावभाजी इथे छान अशी तयार झालेली आहे। रेसिपी आवडल्यास वेलकम फूडीला सबस्क्राइब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।